अध्याय इयत्ता 10वी विषय जलसुरक्षा प्रकरण पहिले पर्यावरण आणि परिसंस्था. थोडे आठवा. पर्यावरण कशाला म्हणतात? सजीवांच्या नैसर्गिक परिसरास पर्यावरण म्हणतात. पर्यावरणामध्ये वनस्पती अथवा प्राणी ज्या नैसर्गिक परिसरात जगतात, वाढतात तेथील हवा, जमीन, पाणी, इतर सजीव, पर्जन्यमान, तापमान इत्यादी सर्वांचा समावेश होतो. परिसंस्था म्हणजे काय? अजैविक आणि जैविक घटकांचा एकमेकांशी असलेला संबंध आणि त्यांच्यातील आंतरक्रिया म्हणजे परिसंस्था होय. हे करून पहा. खाली काही घटक दिले आहेत, त्याचे जैविक व अजैविक घटकांत वर्गीकरण करा. वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव, सूर्यप्रकाश, हवा, पाणी आणि जमीन. जैविक घटक, अजैविक घटक. जैविक घटकामध्ये वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव. अजैविक घटकामध्ये सूर्यप्रकाश, हवा, पाणी, जमीन. माहिती मिळवा. महाराष्ट्रातील वनक्षेत्राखालील जिल्हे. अनुक्रमांक, वनक्षेत्राचे स्वरूप, जिल्ह्यांची नावे. अनुक्रमांक 1, सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा गडचिरोली. अनुक्रमांक 2, मध्यम वनक्षेत्र असलेले जिल्हे औरंगाबाद, अकोला, अमरावती, जालना, कोल्हापूर, लातूर. अनुक्रमांक 3, सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा बीड. तुमच्या जिल्ह्यातील वनक्षेत्र किती आहे याची माहिती मिळवा. आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील वनक्षेत्र 298 चौरस किलोमीटर आहे. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगा, मी त्या जिल्ह्याचे वनक्षेत्र सांगेन. इंटरनेट माझा मित्र. महाराष्ट्रातील वनसंपत्ती दर्शविणारा नकाशा इंटरनेटच्या साहाय्याने शोधा व त्यावर महाराष्ट्रातील विविध वनप्रदेश व संबंधित वनांचे प्रकार यासंबंधी माहिती गोळा करून वर्गात सादर करा. महाराष्ट्रातील वनसंपत्ती दर्शविणारा नकाशा. नकाशा क्लिअर दिसत नसेल तर गुगलवर जा आणि महाराष्ट्रातील वनसंपत्ती दर्शविणारा नकाशा असे टाईप करा. तुम्हाला हा नकाशा मिळून जाईल. महाराष्ट्रातील विविध वनप्रदेश व संबंधित वनांचे प्रकार. महाराष्ट्र हे विशाल राज्य आहे. राज्यात 61,935 चौरस किलोमीटर जमीन वनाखाली आहे. महाराष्ट्रात वनांखालील प्रदेशाचे एकूण भूक्षेत्राशी प्रमाण 20.1% आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा विभाग नागपूर तर सर्वात कमी जंगले असणारा विभाग औरंगाबाद आहे. महाराष्ट्रातील गडचिरोली हा सर्वाधिक जंगले असणारा जिल्हा आहे. महाराष्ट्रातील वनांचे प्रकार: सदाहरित वने, निमसदाहरित वने, आर्द्र पानझडी वने, शुष्क पानझडी वने, खाडीकाठची खाजण वने. जरा डोके चालवा. पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटकांचा एकमेकांशी काय संबंध आहे? जैविक घटकात जीवावरणातील वनस्पती व प्राणी यांचा समावेश होतो. अजैविक घटकात हवा, पाणी, मृदा, खडक इत्यादी भौतिक व रासायनिक घटकांचा समावेश होतो. पर्यावरणातील जैविक घटक त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी अजैविक घटकांवर अवलंबून असतात. अजैविक घटकांच्या प्रमाणात बदल झाल्यास त्याचा सजीवांच्या संख्येवर विपरीत परिणाम होतो.
अजैविक भूभागात ज्या विविध सजीव प्रजाती एकमेकांना सहकार्य आणि समायोजन करून राहतात तिथे जैवविविधता वाढते, एक अन्न साखळी तयार होते. परिसंस्थेमध्ये कोणकोणते घटक असतात? माहिती लिहा व तक्ता तयार करा. परिसंस्थेमध्ये जैविक व अजैविक घटक असतात. जैविक घटकात जीवावरणातील वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव यांचा समावेश होतो. अजैविक घटकात हवा, पाणी, मृदा, खडक इत्यादी भौतिक व रासायनिक घटकांचा समावेश होतो. परिसंस्थेतील घटकांचा तक्ता. जैविक घटक, अजैविक घटक. जैविक घटकामध्ये वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव. अजैविक घटकामध्ये हवा, पाणी, मृदा, खडक. हे करून पहा. खालील शब्दांचा वापर करून चित्रामध्ये देण्यात आलेल्या रिकाम्या जागा भरा. सौर ऊर्जा, कार्बन डायऑक्साईड, प्रकाश संश्लेषण, वनस्पती, उत्पादक, भक्षक, चारा खाणारे प्राणी, मांसाहारी प्राणी, विघटक. सौर ऊर्जा, प्रकाश संश्लेषण, वनस्पती, उत्पादक, चारा खाणारे प्राणी, मांसाहारी प्राणी, विघटक, भक्षक, कार्बन डायऑक्साईड. इंटरनेट माझा मित्र. भारतीय वनांच्या प्रकारांची माहिती मिळवा व तक्ता तयार करा. भारतीय वनांचे प्रकार: सदाहरित वने, पानझडी वने, काटेरी झुडपी वने, समुद्रकाठची वने, हिमालयातील वने. राष्ट्रीय उद्याने किंवा अभयारण्ये यांची नावे व ती कोणत्या राज्यात आहेत? नामदफा अभयारण्य, अरुणाचल प्रदेश. काझीरंगा अभयारण्य, आसाम. चिन्नार पशु अभयारण्य, केरळ. कर्नाळा अभयारण्य, महाराष्ट्र. रायपूर अभयारण्य, छत्तीसगड. मानवी हस्तक्षेपाने निर्माण झालेल्या विविध घटनांची माहिती लिहा. जंगलतोड, कारखाने व वाहने यामुळे जमीन, हवा व पाण्याचे प्रदूषण. अवाजवी जंगलतोड केल्याने आवर्षण व अनावर्षण. दूषित हवा व पाण्यामुळे विविध आजारांचा फैलाव. शेतामध्ये खताचा व कीटकनाशकांचा अतिवापर केल्यामुळे जमिनीचा स्तर खालावला. स्वाध्याय: मानवी हस्तक्षेपामुळे पर्यावरणावर कोणते परिणाम झाले आहेत? मानवाने आपल्या बुद्धीच्या बळावर नैसर्गिक पर्यावरणात आमूलाग्र बदल केले आहेत, जसे की मानवी वसाहती, वाहतूक व दळणवळणासाठी रस्ते, हवाई मार्ग, जलमार्ग, रेल्वे मार्ग, उद्योगधंदे व बाजारपेठ. यासाठी मानवाने अवाजवी जंगलतोड केली, पण त्या बदल्यात त्याने वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन केले नाही. कारखाने, वाहने यामुळे हवा, पाण्याचे प्रदूषण झाले व या सर्वांचा त्रास मानवालाच होत आहे. मानवाला विविध नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागत आहे. परिसंस्थांचे मुख्यत्वे किती प्रकार आहेत? हे वर्गीकरण कशाच्या आधारे झाले आहे? परिसंस्थांचे मुख्यत्वे 2 प्रकार आहेत. भूपरिसंस्था, गवताळ प्रदेश, वने, ओसाड किंवा वाळवंटी प्रदेश. जलीय परिसंस्था, नदी परिसंस्था, सागरी परिसंस्था, तलाव परिसंस्था. हे वर्गीकरण परिसराचे स्थान, क्षेत्र, आकार, हवामान, भूगर्भ रचना, खडक जमीन, जलप्रवाह प्रणाली या घटकांच्या आधारे झाले आहे. पर्यावरणासाठी पाणी कोणती महत्त्वाची भूमिका बजावते?
पर्यावरणासाठी असलेले पाणी हे नद्या, खाडी तसेच आर्द्र प्रदेशांना मिळणाऱ्या नैसर्गिक प्रवाहांना पुनर्संचयित करते. सजीवांना नेमक्या वेळी हवे तेवढे पाणी पुरविल्यामुळे त्यांना अन्नाचा तुटवडा भासत नाही. त्यांचे अनुक्रमे पुनरुत्पादन तसेच प्रजनन होऊन वाढ होते. नद्या आणि आर्द्र प्रदेशांचे आरोग्य अबाधित ठेवण्यात पाण्याची मुख्य भूमिका आहे. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून असलेल्या परिसंस्थांना आधार मिळतो. नैसर्गिक जलस्रोतांतून अनियंत्रित पाण्याचा वापर केल्यास त्याचा परिसंस्थेवर तसेच पर्यावरणीय प्रक्रियांवर परिणाम होतो का? होय, नैसर्गिक जलस्रोतांतून अनियंत्रित पाण्याचा वापर केल्यास त्याचा परिसंस्थेवर तसेच पर्यावरणीय प्रक्रियांवर परिणाम होतो. परिसंस्थेचे कार्य अबाधित ठेवण्यासाठी सर्वच जलस्रोतांत पाणी असणे आवश्यक आहे. एकेकाळी नदी नाले बारमाही वाहत होते. आज मात्र प्रचंड जल उपशामुळे पावसाळा संपताच नदी नाले कोरडे पडतात व परिसंस्था धोक्यात येते. पर्यावरणातील व्यापक मानवी हस्तक्षेपांचे नैसर्गिक जलस्रोतांवर काय दुष्परिणाम होतात? पर्यावरणातील व्यापक मानवी हस्तक्षेपांचे नैसर्गिक जलस्रोतांवर पुढील दुष्परिणाम होतात. जलस्रोतांचे प्रवाह बदलणे, जलस्रोतांचे प्रमाण कमी जास्त होणे, जलस्रोत कोरडे पडणे, जलस्रोत प्रदूषित होणे. महाराष्ट्रात वनांखाली असलेल्या प्रदेशाचे एकूण भूक्षेत्राशी प्रमाण किती आहे? महाराष्ट्रात वनांखाली असलेल्या प्रदेशाचे एकूण भूक्षेत्राशी प्रमाण 20.1% आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा व सर्वात कमी जंगले असणारा विभाग कोणता? महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा विभाग नागपूर तर सर्वात कमी जंगले असणारा विभाग औरंगाबाद आहे. महाराष्ट्रात आढळणारे वनांचे प्रकार कोणते? क्षेत्रफळानुसार प्रत्येक वनाच्या प्रकाराचे प्रमाण किती टक्के आहे? सदाहरित वने 20%, निमसदाहरित वने 40%, आर्द्र पानझडी वने 20%, शुष्क पानझडी वने 10%, खाडीकाठची खाजण वने 10%.